Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is second lecture about the chapter trigonometry. In the previous lecture, I had introduced you, right, how to calculate trigonometric ratios, not only of acute angles. So now that concept of right angle triangle and then calculating trigonometric ratios, we have to broaden that and go for any angle. मग आपण काय डेफिनेशन्स केल्या बघा. What was our definition? See, we said that you will take one circle, right? आपण ही डायग्राम काढली होती. I will draw it again. This is your circle, and then suppose you have say axis like this, x and y axis. Okay, suppose this is your x axis and this is your y axis. Okay, so x and y axis. To begin with, we take any circle, not necessarily unit circle. And now suppose you draw the angle like this. Okay, suppose I draw angle which is say not necessarily acute angle. So you draw suppose angle like this, so that its terminal arm, now this is origin, this is suppose A, this point is A suppose. So this distance is radius, suppose it is R. So this distance is also radius. Now on this terminal arm you will take one point P, suppose its coordinates are x and y. मग आता ह्या हा जो पॉइंट आहे ना पी एक्स कॉमा वाय, टर्मिनल आर्म बदलला की हे कोऑर्डिनेट्स बदलणार. रॅडियस आर असणारच आहे, परंतु या सर्कलवर मी कुठेही पॉईंट घेऊ शकतो. ओके, त्यानुसार एक्स आणि वाय हे बदलणार. पॉईंट बदलला की त्याचे कोऑर्डिनेट्स बदलले. कॉमन सेन्स आहे, राईट. यू कॅन हॅव डिफरंट पॉईंट्स विथ सेम एक्स कोऑर्डिनेट, सेम वाय कोऑर्डिनेट, पण दोन वेगवेगळे पॉईंट्स की ज्यांचे एक्स आणि वाय कोऑर्डिनेट्स पण सेम आहेत असं असूच शकत नाही. ओके, मग हे जे कोऑर्डिनेट्स आहेत, कशाचे कोऑर्डिनेट्स? पॉईंट ऑन द टर्मिनल आर्म आणि त्याचं ओरिजिनपासूनचं अंतर हे आर, या तीन गोष्टींचा वापर करून आपण आता ट्रिग्नोमेट्रिक रेशोज डिफाईन करणार आहोत. ओके, आणि जेव्हा तुम्ही हाच टर्मिनल आर्म ज्यावेळी तुम्ही इकडे घेता, म्हणजे फर्स्ट क्वाड्रंटमध्ये घेता, त्यावेळी आणि इथे सुद्धा तसंच होणार. काटकोन त्रिकोण तयार होतोच ना. तुम्ही समजा हा असा लंब टाकला पी वरून इथे, तर हा समजा एम आहे, तर ओ एम हे डिस्टन्स किती होणार? एक्स. डिस्टन्स एक्स होणार, त्याचे कोऑर्डिनेट मायनस एक्स बरोबर आहे, कारण पॉईंट इज इन सेकंड क्वाड्रंट, मायनस एक्स. पण हे डिस्टन्स ओ एम किती असणार? डिस्टन्स कॅन नेवर बी निगेटिव्ह. आणि हे डिस्टन्स एम पी म्हणजेच वाय असणार आहे. अबव वाय एक्स ॲक्सिस तो पॉईंट किती आहे? तर वाय, आणि प्लस वाय, इकडे प्लस ना सेकंड क्वाड्रंटमध्ये. आणि मग ह्या तिघांचा वापर करून तुम्हाला ट्रिग्नोमेट्रिक रेशोज डिफाईन करता येतात. त्यामुळे आता आपण काय लॉजिक आहे की सपोज पी एक्स वाय इज द पॉइंट ऑन टर्मिनल आर्म, ऑफ द, आता हे जे सर्व अँगल आहे ना, हा आपण थिटा मानूया, ऑफ अँगल with measure theta. Okay, then such that st म्हणजे such that length OP is R, ओरिजिन पासून. कारण आता आपल्याला सर्व अभ्यासामध्ये आपण सर्व अँगल्स इन स्टँडर्ड पोझिशन शिकणार आहोत. त्यामुळे तो काही विषयच नाही आहे की त्याचा व्हर्टेक्स कुठे आहे आणि त्याचा इनिशियल आर्म कुठे आहे. दॅट इज नॉट द मॅटर नाव. यू आर वॉट एव्हर मॅथमॅटिक्स यू विल स्टडी आफ्टर स्टँडर्ड 11, फ्रॉम स्टँडर्ड 11 ॲक्च्युअली, वी हॅव टू कन्सिडर अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. आणि त्याच्यामुळे हे सर्व असंच असणार आहे काय. मग आता हे जे काही दोन कोऑर्डिनेट्स आहेत ते आणि आर यांचा वापर करून आपण काय म्हणणार की what we will say now, we will define cos theta as x upon r. So we can say here we define cos theta is x upon r
sin theta is y upon r and tan theta is y upon x. And then naturally, I will enlarge this. Naturally, you will have reciprocal of cos, which is sec theta. It will be r upon x. Reciprocal of sin theta, that is cosec theta. As this is y upon r, it will be r upon y. And reciprocal of tan theta is cot theta. See, here tan theta was y upon x, so cot theta is x upon y. So this is how 6 trigonometric ratios are defined. But that is with the help of coordinates of the point on terminal arm and its distance from origin. We are considering now always angle in standard position. त्यामुळे त्याचा व्हर्टेक्स जो आहे तो ओरिजिन असणार आहे. आता टर्मिनल आर्म कुठे असेल, मग त्या अँगलचं मेजर काय आहे यानुसार टर्मिनल आर्म कुठे असेल हे ठरणार. म्हणजे आता आपल्याला ॲक्यूट अँगलचं रेस्ट्रिक्शन नाही आहे. काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत आपण हे सर्व आता नाही करत आहोत. आपण असं म्हणतोय टर्मिनल आर्म बघणार. आपण टर्मिनल आर्मवरचा एक पॉईंट घेणार, त्याचे कोऑर्डिनेट समजा x, y असतील, जसं इथे घेतलं आहे आपण. आणि हे सर्कल का काढलं आहे तर सर्कलची रॅडियस r घेतली आहे आपण. म्हणजेच काय होईल, त्या टर्मिनल आर्मवर जो पॉईंट घेतला आपण, म्हणजे ज्याला ते सर्कल इंटरसेक्ट करतं आहे असा पॉईंट, त्या अँगलचा जो टर्मिनल आर्म आहे तो आणि सर्कल यांचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन, म्हणजेच काय त्याचं डिस्टन्स किती असणार, r असणार. म्हणून ते r रॅडियस असलेलं सर्कल घेतलं आहे. नंतर आपण ते युनिट सर्कल करणार. ते r1 असलं म्हणून काही बिघडत नाही आहे, एनी r वी कॅन टेक देअर. मग तसं जर घेतलं तर तुम्ही r जर 1 घेतलं तर ते x अपॉन 1 होणार. म्हणजेच कॉस थिटा फक्त x अपॉन rच्या ऐवजी x होणार. r1 असेल ना, युनिट सर्कल घेतलं. इथे आपण सर्कल विथ रॅडियस r घेतलं. बट इफ इट इज अ युनिट सर्कल r विल बी 1. मग त्यावेळी कॉस थिटा म्हणजे नुसता x होणार, साइन थिटा म्हणजे नुसता y होणार, टॅन थिटा म्हणजे y अपॉन x. लक्षात आलं का. अर्थात हे असं 1 घेण्याची काही गरज नाही आहे. 1 का घेता आपण, कॅल्क्युलेशन सोपी व्हावीत म्हणून. पुढे ज्यावेळी आपण प्रॉब्लेम्स करू त्यावेळी आपण 1 घेऊ. पण इन ब्रॉड सेन्स यू कॅन बी r. आता काय होणार बघा, ह्याच्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की हा जो काटकोन त्रिकोण तयार झाला त्याच्यामध्ये काय होणार, त्या OPMचं अंतर y होणार, OMचं अंतर x होणार. ते आता x ॲक्सिसच्या निगेटिव्ह साईडला आहे म्हणून कोऑर्डिनेट आपण निगेटिव्ह लिहिणार. एक्सची व्हॅल्यू x कसा असेल, निगेटिव्ह असेल. का तर इट इज ऑन धिस साईड. हा सेकंड क्वाड्रंटमधला पॉईंट आहे. आता तुम्हाला हे निश्चित माहिती आहे सर्वांना. हे माहीत नाही असं मला मुळीच सांगू नका की इथे जर पॉईंट असेल, हा फर्स्ट क्वाड्रंट ॲज यू नो राईट, दिस इज सेकंड क्वाड्रंट, दिस इज थर्ड क्वाड्रंट आणि दिस इज फोर्थ क्वाड्रंट. म्हणजे काय झालं, त्या x आणि y ॲक्सिसमुळे हे आता मी रफ फिगर काढले, ॲरोज खरे असे काढलेच पाहिजेत बिकॉज दीज आर लाईन्स. x अँड y ॲक्सिस आर लाईन्स इंटरसेक्टिंग ईच अदर ॲट राईट अँगल्स. त्यामुळे इथे 90 अंशाचा कोन असतो. ऑल दिस थिंग्स यू नो. मग हे जे काय आहे ना, ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की फर्स्ट क्वाड्रंटमध्ये पॉईंट जो असतो त्याच्यामध्ये जे 2 कोऑर्डिनेट्स आहेत ते दोन्ही पॉझिटिव्ह असतात. इथे काय असतं, x निगेटिव्ह y पॉझिटिव्ह. इथे काय असतं, x निगेटिव्ह y पण निगेटिव्ह. आणि इथे काय असतं, x पॉझिटिव्ह y निगेटिव्ह. सो इट इज पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह. ओके. सो व्हेनेवर टर्मिनल आर्म इज इन फर्स्ट क्वाड्रंट, बोथ एनी पॉईंट ऑन दॅट टर्मिनल आर्म यू टेक, काय होणार, त्याचे x आणि y कोऑर्डिनेट्स दोन्ही पॉझिटिव्ह असतील. सेकंड क्वाड्रंटमधला पॉईंट घेतला तर त्याच्यामधला जो टर्मिनल आर्मवरचा पॉईंट असेल x, y, तो x निगेटिव्ह असेल, y पॉझिटिव्ह असेल. इफ इट इज अ पॉईंट इन थर्ड क्वाड्रंट, म्हणजे समजा तुमचा अँगल जो आहे तो 180 आणि 270च्या मधला आहे, म्हणजेच थर्ड क्वाड्रंटमध्ये तो टर्मिनल आर्म असणार. मग त्यावेळी त्याच्यावरचा कुठलाही पॉईंट मी घेतला P, x, y, तर त्याचे दोन्ही x आणि y व्हॅल्यूज निगेटिव्ह असणार. अँड वेन यू टेक पॉईंट इन द फोर्थ क्वाड्रंट, टर्मिनल आर्म विल बी इन द फोर्थ क्वाड्रंट. आणि त्याच्या बाबतीत काय होणार, x विल बी पॉझिटिव्ह, y विल बी निगेटिव्ह. सो दिस नॉलेज everyone must have. This is very simple issue. What will be the signs of the x and y coordinates whenever you know where the point lies? लक्षात घ्या. त्यामुळे हे चांगलं तयार पाहिजे आपलं. फर्स्ट क्वाड्रंटमधला पॉईंट घेतला तर दोन्ही x आणि y कोऑर्डिनेट्स पॉझिटिव्ह. When you take point in second quadrant, x is negative, y is positive.
When you take point in third quadrant, both x and y are negative. When you take point in fourth quadrant, x is positive, y is negative. Right? So this is how we have to remember these things. And this is known to you. This is not new to you. म्हणजे मग आता जर मी असं म्हणतो आहे की मी ट्रिगोनॉमेट्रिक रेशोज हे आपण टर्मिनल आर्मवरचा पॉईंट पी एक्स कॉमा वाय आणि त्या पॉईंटचं ओरिजिनपासूनचं अंतर जे आर आहे या तिघांच्या माध्यमातून आपण हे सर्व ट्रिगोनॉमेट्रिक रेशोज डिफाईन करतो आहोत. सो वी डिफाईन कॉस थिटा एक्स अपॉन आर. एक्स म्हणजे काय आहे? इट इज द एक्स कोऑर्डिनेट ऑफ द पॉईंट ऑन द टर्मिनल आर्म ऑफ दॅट अँगल. What is y? It is the y coordinate of point on the terminal arm of the angle, and r is the distance of the point from origin. तो जो अँगल आहे त्याचा जो टर्मिनल आर्म आहे तो कुठल्याही क्वाड्रंटमध्ये असेल तरीही त्या पॉईंटचं ओरिजिनपासूनचं अंतर हे पॉझिटिव्हच असणार. ते आर कधीच निगेटिव्ह असणार नाही. आर विल बी ऑलवेज पॉझिटिव्ह. व्हॉट इज इम्पॉर्टंट इज व्हॉट आर द साईन्स ऑफ एक्स अँड वाय. साईन म्हणजे चिन्ह, SIGN. एक्स आणि वायची चिन्ह काय असतील, एक्स आणि वाय हे कसे असतील, आर दे पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. इट विल ऑल डिपेंड ऑन वेअर द टर्मिनल आर्म लाईज, इन विच क्वाड्रंट इट लाईज. ओके. ऑल्सो यू हॅव टू स्टडी अँगल्स विच आर क्वाड्रंटल अँगल्स. मग त्या क्वाड्रंटल अँगल्समध्ये काय असतं, टर्मिनल आर्म इज नॉट इन एनी क्वाड्रंट. तुम्ही क्वाड्रंटल अँगल समजा इथे आता बघूया की समजा हा पॉईंट मी क्यू घेतला तर हा जो माझा अँगल आहे ना AOQ याचं मेजर 90 अंश आहे. हे असं जर आपण घेतलं ना, हा जर अँगल असा घेतलात तुम्ही रोटेटिंग इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन, तर मग ह्याचा मेजर 90 आहे. हा क्वाड्रंटल अँगल आहे. मग ह्याचा टर्मिनल आर्म जो आहे तो वाय ॲक्सिसची पॉझिटिव्ह साईड आहे. म्हणजे हा कुठल्याही क्वाड्रंटमध्ये नाही आहे. आणि मग तुम्हाला हे माहिती पाहिजे की जर पॉईंट हा एक्स किंवा वाय ॲक्सिसवर असेल, एक्स ॲक्सिसवर असेल तर त्याचा वाय कोऑर्डिनेट 0 असतो. वाय ॲक्सिसवरचा पॉईंट असेल तर त्याचा एक्स कोऑर्डिनेट 0 असतो. त्यामुळे फार काळजीपूर्वक आपल्याला बघावं लागणार आणि आपल्याला बेसिक्स क्लिअर पाहिजे. वेअर इज द टर्मिनल आर्म? इज इट ऑन ॲक्सिस? इफ इट इज ऑन ॲक्सिस, सपोज इट इज ऑन एक्स ॲक्सिस, इज इट ऑन द पॉझिटिव्ह साईड ऑफ एक्स ॲक्सिस ऑर निगेटिव्ह साईड ऑफ एक्स ॲक्सिस? If it is on y-axis, terminal arm is suppose on y-axis, like this. Whenever I take 90 degrees angle, terminal arm is on y-axis. But if it is above x-axis, then it is y positive. If it is below x-axis, then y is negative. Right? This is a very basic knowledge, and that is very, very essential. But now concretely you should know that now we are not restricting ourselves to right angled triangle. What we are doing, we are always studying angles in standard position. So its initial arm will be along positive direction of x axis, vertex will be origin. That is fixed for any further study that we are going to work on. Question is, where is the terminal arm? मग तो आता कुठल्याही अँगलचं तुम्हाला restriction नाही आहे. You are not considering only acute angles. Any damn angle you can study. मग त्याच्यामध्ये त्या अँगलचं मेजर काय आहे यानुसार टर्मिनल आर्म कुठे आहे हे ठरणार ना. मेजर जर 90 आणि 180च्या मध्ये असेल तर टर्मिनल आर्म कुठे असणार? सेकंड क्वाड्रंट. जर ते 180 आणि 270च्या मध्ये असेल तर थर्ड क्वाड्रंटवर टर्मिनल आर्म असेल. इफ इट इज मोर दॅन 270 बट लेस दॅन 360, इट इज इन फोर्थ क्वाड्रंट. किंवा सपोज युअर अँगल इज रोटेटिंग इन क्लॉकवाईज डायरेक्शन, इनिशियल आर्म रोटेटिंग, तर ते 90च्या पेक्षा लहान असेल, रोटेट झालं ते क्लॉकवाईज, बट द मेजर ऑफ द अँगल इज -33, तर तो कुठल्या क्वाड्रंटमध्ये असणार टर्मिनल आर्म? फोर्थ क्वाड्रंट. -120 कुठल्या क्वाड्रंटमध्ये असणार टर्मिनल आर्म? बघा हे क्लॉकवाईज तुम्ही रोटेट करणार हे असं, आणि 120 म्हणजे पुढे 90च्या 30 जाणार, म्हणजे टर्मिनल आर्म इथे असेल. म्हणजे हे कुठल्या क्वाड्रंटमध्ये आलं? हे मेजर त्याचं -120 डिग्रीज. कुठल्या क्वाड्रंटमध्ये अँगल त्याचा टर्मिनल आर्म आला? थर्ड क्वाड्रंट. सो दिस इज अँगल इन थर्ड क्वाड्रंट. मग थर्ड क्वाड्रंटमध्ये एक्स आणि वाय दोन्ही निगेटिव्ह असतात. आर हे कायम पॉझिटिव्ह असणार ना. आर हे त्या समजा हा पॉईंट मी आर घेतला तर हे जे तुमचं आहे ना AOR हा जो अँगल आहे त्याचं हे जे डिस्टन्स आहे O to R हे पॉझिटिव्हच असणार. डिस्टन्स कधीच निगेटिव्ह नसणार. आणि त्याच्यामुळे तुम्हाला या गोष्टीचा, ह्या नॉलेजचा वापर करून तुम्हाला सांगता येईल की त्या ट्रिगोनॉमेट्रिक रेशोज जे काढणार तुम्ही त्या अँगलचे, म्हणजे अँगल फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असेल
तर ट्रिग्नॉमेट्रिक रेशोचे साइन्स काय असतील, चिन्ह त्यांची. अँगल सेकंड क्वाड्रंटमध्ये असेल तर व्हॉट आर साइन्स ऑफ ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. अँगल थर्ड क्वाड्रंटमध्ये असेल तर काय, आणि अँगल इफ इट इज इन फोर्थ क्वाड्रंट देन व्हॉट. सो ऑल धिस वी विल स्टडी नाव. सो नाव अवर टायटल इज साइन्स ऑफ ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. साइन्स ऑफ ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. Okay, so now what we can say, let theta be an angle, theta be measure of an angle, okay, then theta be the measure of angle in standard position. So that is obvious. Now we are not going to study anything other than angle in standard position. So angle in standard position, theta be measure of angle in standard position. Let px comma y be point on terminal arm. Px comma y be point on terminal arm of angle, and let length OP is R. ओके, म्हणजे काय सिच्युएशन झाली बघा. सपोज दिस इज युअर एक्स ॲक्सिस अँड दिस इज से वाय ॲक्सिस, अँड सपोज दिस इज द अँगल. हा आपण अँगल घेऊया किंवा हे आपण इरेज करूया. ओके, वी हॅव दिस, वी कॅन ड्रॉ लाईक दिस. मग हे तुमचं ओरिजिन आहे, करेक्ट. दिस इज युअर एक्स ॲक्सिस, दिस इज युअर वाय ॲक्सिस, अँड दिस इज द अँगल थिटा. Suppose this is point A, this is point B, and this distance OB is R. Coordinates of point B are x comma y. Then what we define sin theta as y upon R. Cos theta is x upon R, and tan theta is equal to y upon x. And then their reciprocals. Reciprocal of sin theta is cosec theta. Reciprocal of cos theta is sec theta. Reciprocal of tan theta is cot theta. But then basically these are three trigonometric ratios: sin, cos and tan. Cosec हे sin चा reciprocal आहे. Cosec theta याला स्वतंत्र अस्तित्व नाही आहे. Cosec theta depends on what sin theta is. Suppose I say sin theta is 3 upon 5, then cosec theta will be 5 upon 3. Etc. So you know that this is not new to you. You know that cosec is reciprocal of sine and all those things. Okay. So now whenever I want to study science of trigonometric ratios, मला हे सांगायचं आहे की अँगल जर कसा आहे बघा, अँगल कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे. ओके, दॅट वी विल त्याप्रमाणे आपणाला ते कोऑर्डिनेट्स घ्यायचे आहेत. म्हणजे आता इथली हीच फिगर आपण वापरूया. बघा इथे जर अँगल हा फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असेल तर तुम्हाला हे माहिती आहे की फर्स्ट क्वाड्रंटमध्ये कुठलाही पॉईंट घेतलात तर त्याचं दोन्ही एक्स आणि वाय कोऑर्डिनेट्स हे पॉझिटिव्ह असतात. सेकंड क्वाड्रंटमधला पॉईंट घेतलात तर एक्स निगेटिव्ह, वाय पॉझिटिव्ह. थर्ड क्वाड्रंटमध्ये एक्स आणि वाय दोन्ही निगेटिव्ह. अँड इफ इट इज अ पॉईंट इन फोर्थ क्वाड्रंट देन एक्स इज पॉझिटिव्ह, वाय इज निगेटिव्ह. दिस बेसिक अंडरस्टँडिंग यू ऑलरेडी हॅव. आता आपण काय बघतोय बघा, आणि आर हे नेहमी पॉझिटिव्ह असणार. बघा लेंथ ओ पी इज इक्वल टू आर इज ग्रेटर दॅन 0 ऑलवेज. बट वी कॅनॉट से ऑलवेज वर्ड अबाउट एक्स अँड वाय. एक्स अँड वाय कुठल्या क्वाड्रंटमधला पॉईंट आहे त्याच्यानंतर त्याच्यावर ठरणार आहे. सो केस 1 आपण घेऊया. केस 1, टर्मिनल आर्म lies in
फर्स्ट क्वाड्रंट, terminal arm lies in first quadrant. So px, y, बघा आपण असं आता म्हणतोय लेट px, y बी द पॉइंट ऑन टर्मिनल आर्म, आणि आता इथे म्हणतोय टर्मिनल आर्म लाइज इन फर्स्ट क्वाड्रंट. सो pxy इज पॉइंट इन फर्स्ट क्वाड्रंट. ओके, so x is positive, y is positive, x is positive, y is positive, and r is always positive. r is greater than 0 always. त्यामुळे साइन थिटा जे आहे y अपॉन r, आता बघा y पॉझिटिव्ह आहे, r पॉझिटिव्ह आहे, सो पॉझिटिव्ह अपॉन पॉझिटिव्ह इज ऑलवेज पॉझिटिव्ह. सिमिलरली cos theta x upon r, that is also x positive, r positive, so that is also positive. And as y and x both are positive, tan also is positive. So whenever terminal arm lies in first quadrant, all trigonometric ratios are positive. Right? This is very, very important conclusion. All the trigonometric ratios are positive when terminal arm lies in first quadrant. Now you take case 2, and here you say terminal arm lies in second quadrant. मग काय होणार बघा, सेकंड क्वाड्रंट मध्ये सो pxy हा जो पॉइंट आहे, pxy हा टर्मिनल आर्मवरचा पॉइंट आहे. आता टर्मिनल आर्म हाच जर सेकंड क्वाड्रंट मध्ये असेल तर pxy इज पॉइंट इन सेकंड क्वाड्रंट. ओके, and you know सेकंड क्वाड्रंट मध्ये x निगेटिव्ह, y पॉझिटिव्ह, x इज लेस दॅन 0, निगेटिव्ह म्हणजेच लेस दॅन 0, y इज ग्रेटर दॅन 0, आणि r हे डिस्टन्स आहे ते पॉझिटिव्हच असणार. मग आता त्याच्यामुळे काय होणार, जर x हे निगेटिव्ह असेल, r हे पॉझिटिव्ह असेल, तर x अपॉन r हे निगेटिव्ह अपॉन पॉझिटिव्ह म्हणजे ते निगेटिव्ह होणार. त्यामुळे सेकंड क्वाड्रंट मध्ये काय होणार बघा, cos थीटा इज निगेटिव्ह, cos थीटा लेस दॅन 0 होणार, cos थीटा निगेटिव्ह होणार, असं आपण लिहू बेटर वे, निगेटिव्ह. साइन थीटाचं काय बघा सूत्र, y अपॉन r, मग y इज ग्रेटर दॅन 0, r इज ग्रेटर दॅन 0, सो सेकंड क्वाड्रंट मधल्या अँगलच्या बाबतीत साइन थीटा पॉझिटिव्ह होणार. आणि टॅन थीटाचं काय होईल बघा, टॅन थीटाचा फॉर्म्युला काय आहे, इट इज y अपॉन x, पण y पॉझिटिव्ह आहे, x निगेटिव्ह आहे, त्यामुळे पॉझिटिव्हला मी निगेटिव्हने भागणार, म्हणजे हे निगेटिव्ह होईल. टॅन थीटा इज इक्वल टू साइन नको, टॅन थीटा विल बी निगेटिव्ह. त्यामुळे अँगल ज्यावेळी फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असेल त्यावेळी ऑल ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज विल बी पॉझिटिव्ह. इथे काय होणार, साइन पॉझिटिव्ह होणार, सेकंड क्वाड्रंटमध्ये साइन रेशो पॉझिटिव्ह होणार. आता तसंच तुम्ही करू शकता. थर्ड क्वाड्रंटमध्ये काय परिस्थिती आहे, एक्स निगेटिव्ह, वाय निगेटिव्ह. मग एक्स आणि म्हणजे काय होणार बघा, थर्ड क्वाड्रंटमध्ये जेव्हा तुम्ही अँगल थर्ड क्वाड्रंटमधला घेणार त्यावेळी त्याचा जो टर्मिनल आर्म आहे तो थर्ड क्वाड्रंटमध्ये असणार. मग टर्मिनल आर्मवरचा पॉईंट हा पण थर्ड क्वाड्रंटमधला असणार. मग थर्ड क्वाड्रंटमध्ये एक्स निगेटिव्ह असतं, वाय पण निगेटिव्ह असतं, आर हे कायम पॉझिटिव्ह, म्हणजेच काय एक्स अपॉन आर हे निगेटिव्ह होणार, वाय अपॉन आर हे निगेटिव्ह होणार, म्हणजेच कॉस आणि साइन हे निगेटिव्ह झाले. पण वाय अपॉन एक्स टॅन थीटा जे आहे ते वाय निगेटिव्ह आहे, एक्स निगेटिव्ह आहे, म्हणजे निगेटिव्ह भागिले निगेटिव्ह म्हणजे ते पॉझिटिव्ह होणार. त्यामुळे इथे टॅन थीटा हे पॉझिटिव्ह होणार. आता मी हे इथे फक्त पॉझिटिव्ह लिहितो आहे, म्हणजे उरलेले निगेटिव्ह, उरलेले म्हणजे कोणते, कॉस आणि टॅन. साइन, कॉस आणि टॅन हे तीन बेसिक ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज लिहिले जातात. मग तुम्ही ज्यावेळी म्हणताय की सेकंड क्वाड्रंटमधला अँगल असेल त्यावेळी साइन थीटा पॉझिटिव्ह, याचाच अर्थ कॉस आणि टॅन हे निगेटिव्ह, इथे टॅन पॉझिटिव्ह येणार थर्ड क्वाड्रंटमधला. आणि फोर्थ क्वाड्रंटमधला ज्यावेळी तुम्ही अँगल घेणार त्यावेळी काय होणार, त्याचा टर्मिनल आर्म फोर्थ क्वाड्रंटमध्ये असणार. फोर्थ क्वाड्रंटमध्ये एक्स पॉझिटिव्ह असतं, वाय निगेटिव्ह. फोर्थ क्वाड्रंटमध्ये एक्स इज पॉझिटिव्ह आणि वाय इज निगेटिव्ह आणि आर हा नेहमीच पॉझिटिव्ह. त्यामुळे फोर्थ क्वाड्रंटमधला ज्यावेळी अँगल घेणार त्यावेळी एक्स अपॉन आर बघा, पॉझिटिव्ह अपॉन पॉझिटिव्ह, त्यामुळे इथे कॉस हे पॉझिटिव्ह येणार आणि बाकी वाय अपॉन आर हे निगेटिव्ह येणार.
y अपॉन x पण निगेटिव्ह येणार, कारण y निगेटिव्ह x पॉझिटिव्ह. सो नाव वी हॅव seen what are the signs of trigonometric ratios and they depend on where the terminal arm of the angle lies. So in a nutshell आपण हे नीट लिहूया. आता लक्षात घ्या, वी विल राईट दिस इन अ प्रॉपर वे. ओके, प्रॉपर वे म्हणजे काय, नीटली आपण लिहूया. आता आपण असं म्हणणार की अँगल इन विच क्वाड्रंट, angle in which quadrant, Q stands for quadrant, sign of trigonometric ratios. ओके, तर अँगल जर फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असेल तर साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा ऑल आर पॉझिटिव्ह. अँगल जर सेकंड क्वाड्रंटमध्ये असेल तर साइन थिटा पॉझिटिव्ह, सो रिमेनिंग आर निगेटिव्ह. दॅट नीड नॉट बी रिटन. इफ अँगल इज इन थर्ड क्वाड्रंट then tan theta is positive, and when angle is in fourth quadrant cos theta is positive. Cos theta is positive. याचाच अर्थ काय, sin theta positive, so cos आणि tan negative. If you want you can mention it here also. Cos theta, tan theta negative. इथे tan positive म्हणजे sin theta, cos theta निगेटिव्ह आणि इथे कॉस थिटा पॉझिटिव्ह, सो साइन थिटा म्हणजे हे ह्याच्यासाठी, हे ह्याच्यासाठी, आणि इथे कॉस थिटा पॉझिटिव्ह म्हणताय तुम्ही, म्हणजेच साइन थिटा आणि टॅन थिटा दीज आर निगेटिव्ह. ओके, म्हणून पहिल्या क्वाड्रंटमध्ये फक्त साइन ऑल पॉझिटिव्ह, ऑल ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आर पॉझिटिव्ह. इथे साइन पॉझिटिव्ह सेकंड क्वाड्रंट, इथे टॅन पॉझिटिव्ह थर्ड क्वाड्रंट आणि इथे कॉस पॉझिटिव्ह फोर्थ क्वाड्रंट. सो यू कॅन रिमेंबर इट लाईक दिस, ASTC. सो यू कॅन रिमेंबर द सेंटेन्स ऑल ॲड, यू कॅन से ॲड शुगर टू कॉफी. This is another way of remembering things. You can create one sentence and the initial first letters of all the words in that sentence tells you something. So here add मधला A म्हणजेच all, sugar मधला S म्हणजेच sin, TO 2 मधला T म्हणजे tan आणि coffee मधला C म्हणजे cos. So all sin, tan, cos can be remembered as. If you remember this, nothing wrong. But you can have some sentence like this, add sugar to coffee. आणि मग त्यातली जी पहिली लेटर्स आहेत त्याचा वापर करून आपण हे लक्षात ठेवता येतं. सो दिस इज ऑल्सो वन टेक्निक of remembering mathematical terminologies or all these things. You can remember properly by this technique. Okay, so I hope you understood this whatever we discussed in this lecture. आपण शेवट कुठपर्यंत आलो आता, सायन्स ऑफ ट्रिगोनॉमेट्रिक रेशोज. We will continue in the next lecture. Thank you.